कणकवलीकरांच्या खाद्यप्रेमी मनाला एक नवी चव आणि अनुभव देण्यासाठी निखिल्स कॅफे लव ॲट फर्स्ट बाईट आता सज्ज झालाय। कणकवलीतील एसएस प्लाझा डीपी रोड इथं नव्यानं सुरू झालेल्या या कॅफेचं उद्घाटन मंगळवारी 12 ऑगस्टला शंकरदास परिवाराच्या हस्ते उत्साहात पार पडलं। या खास प्रसंगी कॅफेचे मालक मंथन शंकरदास आणि त्यांचं कुटुंबीय आणि मित्र परिवार उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।